नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत 25 ऑगस्ट 2022 चालू घडामोडी. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. वन्यप्राणी हल्ल्यात मृत जखमी झाल्यास देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्यात आली आहे. वाघ, बिबट्या, अस्वल, रानगवा, लांडगा, तरस, कोल्हा, मगर, हत्ती व रानकुत्रे यांच्या हल्ल्यात मनुष्यहानी व पशुधन हानी झाल्यास पूर्वी असलेल्या अर्थसहाय्याच्या तुलनेत वाढवण्याचा निर्णय राज्याच्या महसूल व वन खात्याने घेतला आहे. वन्यप्राणी हल्ल्यामुळे मृत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना देय अर्थसहाय्याच्या रकमेपैकी 10 लाख रुपये तात्काळ धनादेशद्वारे व उर्वरित 10 लाख रुपयांपैकी 5 लाख रुपये 5 वर्षांसाठी मुदत ठेव व उर्वरित 5 लाख रुपये 10 वर्षांसाठी मुदत ठेव स्वरूपात राहील. कायम अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये, गंभीररित्या जखमी झाल्यास 1,25,000 रुपये देण्यात येणार आहेत. व्यक्ती किरकोळ जखमी झाल्यास औषधोपचारासाठी खर्च देण्यात येईल, मात्र खाजगी रुग्णालयात औषधोपचार करणे आवश्यक असल्यास त्याची मर्यादा 20,000 रुपये प्रति व्यक्ती राहील. बघूया पुढील घडामोड. एसटीच्या स्मार्ट कार्ड योजनेला 2 महिने मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी प्रवासात विविध घटकातील सवलतधारकांना स्मार्ट कार्ड बंधनकारक केले आहे. त्यामुळे गणेशोत्सव आणि दिवाळीच्या कालावधीत ज्येष्ठ नागरिकांसह इतर सवलतधारकांची गैरसोय होऊ नये यासाठी स्मार्ट कार्ड योजनेला नोंदणी व वितरणासाठी 31 ऑक्टोबर 2022 मुदतवाढ देण्यात आली आहे. एसटी महामंडळाच्या माध्यमातून राज्य शासन सुमारे 29 विविध सामाजिक घटकांना प्रवासी भाड्यांमध्ये 25%पासून 100%पर्यंत सवलत देते. या सवलत योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थींना आधार क्रमांकाशी निगडत असलेली स्मार्ट कार्ड काढण्याची योजना एसटीने सुरू केली. त्यानुसार एसटीच्या प्रत्येक आगारामध्ये ज्येष्ठ नागरिक व अन्य सवलतधारकांना स्मार्ट कार्ड देण्याची प्रक्रिया सुरू आहे. बघूया पुढील घडामोड. अंतिम पंगल हा भारताचा पहिला अंडर 20 जागतिक कुस्ती चॅम्पियन बनला. हरियाणातील 17 वर्षीय कुस्तीपटू अंतिम पंगलने भारताचा पहिला अंडर 20 जागतिक कुस्ती चॅम्पियन म्हणून ताज मिळवून इतिहास रचला. 19 ऑगस्ट रोजी तिने कझाकस्तानच्या ॲटलिन शागायेवाचा एका सामन्यात पराभव केला, ज्यामध्ये तिने 8-0 विजय मिळवला. सोफिया बल्गेरिया येथे अंडर 20 जागतिक कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अंतिमचा पराक्रम हा इतिहास आहे, कारण स्पर्धेच्या 34 वर्षांच्या दीर्घ इतिहासात प्रथमच भारतीय मुलीने अंडर 20 जागतिक कुस्ती चॅम्पियन बनण्यासाठी अव्वल स्थान पटकावले आहे. ऐकूया पुढील घडामोड. फरीदाबाद येथे आशियातील सर्वात मोठ्या खाजगी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे पंतप्रधान मोदींनी उद्घाटन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 ऑगस्ट 2022 रोजी फरीदाबादमध्ये आशियातील सर्वात मोठे खाजगी रुग्णालय अमृता रुग्णालयाचे उद्घाटन केले. फरीदाबादमधील 2,600 खाटांचे अमृता रुग्णालय 133 एकर परिसरात पसरलेले आहे आणि 6,000 कोटी रुपये खर्चून बांधले गेले आहे. फरीदाबादमधील अमृता हॉस्पिटलचे व्यवस्थापन माता अमृतानंदमयी मठद्वारे केले जाईल. माता अमृतानंदमयी नावाने चालणारी ही एक सेवाभावी संस्था आहे. फरीदाबाद पूर्वी माता अमृतानंदमयी मठाने केरळमधील कोची येथे अमृता हॉस्पिटल देखील बांधले, ज्याला नियमितपणे दक्षिण आशियातील प्रमुख वैद्यकीय संस्थांपैकी एक म्हणून संबोधले जाते. कोची हॉस्पिटलमध्ये 12 सुपर स्पेशालिस्ट विभाग आहेत आणि 45 इतर विभागांनी 43.3 लाख रुग्णांवर मोफत उपचार केले आहेत. आता बघूया आजची शेवटची घडामोड. भारताने चांदीपूरमध्ये VLSRSAMची यशस्वी उड्डाण चाचणी केली. व्हर्टिकल लॉन्च शॉर्ट रेंज सरफेस टू एअर मिसाईल VLSRSAMची संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDOने नौदल, युद्धनौका आणि भारतीय नौदलासाठी यशस्वी उड्डाण चाचणी केली. VLSRSAM उड्डाण चाचणी ओडिशातील चांदीपूर किनारपट्टीवरून घेण्यात आली. उभ्या प्रक्षेपण क्षमतेच्या प्रात्यक्षिकासाठी
उच्च वेगवान मानवरहित हवाई लक्ष्याविरुद्ध भारतीय नौदलाच्या जहाजातून हे उड्डाण यशस्वीपणे करण्यात आले. VLSRSAM स्वदेशी रेडिओ फ्रिक्वेन्सी साधकासह सुसज्ज आहे. याची रचना भारतीय नौदल युद्धनौकांसाठी DRDOच्या 3 सुविधांनी केली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.